नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी प्रख्यात गायक पंडित जितेंद्र अभिषेकी हांगेले वळख दितस. पंडित जितेंद्र अभिषेकी म्हणून ख्याती पाविलो गणेश बलवंत नवते भारतीय शास्त्रीय लघुशास्त्रीय आणि भक्ती संगीत विद्वांस, संगीत संयोजक आणि ख्यात गायक जावन आशिल्ले. त्यांनी 21 सप्टेंबर 1929 इसवींतू पाद्ये करहाडे ब्राह्मण कुटुंबांतू गोवाचे मंगेशींतू जल्मले. तांगेले बापय बलवंतराव भिकांभट मंगेशी देवळाचो अर्चक, दीनानाथ मंगेशकराले शिष्य आणि कीर्तनकार जावन आशिल्ले. 1960 इसवींतू मराठी नाट्य संगीताक पुनरुज्जीवन दिल्लेले ख्याती जितेंद्र अभिषेकीक पावता. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे प्रमुख संगीतकारांसारखे ठुमरी, ठप्पा, भजन आणि भावगीत प्रकारांत त्यांनी प्रावीण्य घेतला आणि ताचो प्रभाव मराठी नाट्य संगीतांतू पळोवच्याक मेळता. जितेंद्र अभिषेकीक संगीताचे प्राथमिक शिक्षण तांगेलो बापय बलवंतराव भिकांभटान दिले. उपरांत आग्रा घराण्याचे जगन्नाथ बुवा, खुर्जा घराण्याचे अजमत हुसेन खान, जयपूर घराण्याचे गुल्लू भाई जसदनवाला हांगे लागी घेतले. त्यांनी संस्कृत साहित्यांतू पदवी जोडले. उपरांत आकाशवाणी मुंबईंतू वृत्ती आरंभ केले. थंय तांकां रेडिओ कार्यक्रमाक संगीत संयोजन करचो अवकाश लाभलो. त्याच वेळार तांकां उंचले तरबेती खातीर भारत सरकाराचे विद्यार्थी वेतन लाभले. त्यांनी साभार 25 मराठी सिनेमाक पार्श्वगायन केला. त्यापैकी कट्यार काळजात घुसली, लेकुराची होशियारी, मत्स्यगंध नाटक आणि उंबरटा जैत रे जैत सिनेमा प्रमुख जावन आसत. होमी भाभा फेलोशिप मेळतची अमेरिकांतू सितार वादक रविशंकराले संगीत शाळेंतू संगीत शिकयतले. गोवांतू कला अकाडेमींतू गोवा राज्याचे विद्यार्थींक मार्गदर्शन दितले. तांगेलो पूत शौनक अभिषेकी सहित आशा खाडीलकर, देवकी पंडित, शुभा मुदगल, अजित कडकडे, राजा काळे, प्रभाकर कारेकर, विजय कोपरकर, समीर दुबले, हेमंत पेंडसे, मोहन कुमार दारेकर, पंडित सुधाकर दियोले उज्जैनी, डॉक्टर ऋषिकेश मजुमदार आणि महेश काळे तांगेले ख्यात शिष्य जावन आसत. जितेंद्र अभिषेकी 7 नोव्हेंबर 1998 इसवींतू पुणे शहरांतू देवाधीन जाल्ले. जितेंद्र अभिषेकीक तांगेले संगीत साधनेक साभार मान सन्मान लाभल्यात. त्यापैकी पद्मश्री प्रशस्ती 1988 इसवींतू, महाराष्ट्र गौरव पुरस्कार 1990 इसवींतू, गोमांतक मराठी अकादमी पुरस्कार 1992 इसवींतू, बालगंधर्व प्रशस्ती 1995 इसवींतू, सुरश्री केसरबाई केरकर प्रशस्ती 1996 इसवींतू, मास्टर दीनानाथ स्मृती प्रशस्ती 1996 इसवींतू, लता मंगेशकर प्रशस्ती 1996 इसवींतू, बालगंधर्व प्रशस्ती नाट्य परिषद 1997 इसवींतू कैलास मठ हांगसावनो, नासिक तर्फेन सरस्वती पुरस्कार, नाट्य दर्पण पुरस्कार प्रमुख जावन आसत. तांकां होमी भाभा फेलोशिप लाभला. गोवांतू दर वर्स पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सव मांडोवन हाडतात. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन
ख्यात गायक पंडित जितेंद्र अभिषेकी हांगेले आठव करता ती नमस्कार.